गीता चला बजाती उन्नत हमारा सर्वार्थ पूरी आहे महाराष्ट्र माझा अभिमान विकासाचा विश्वास भविष्याचा सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा की राज्य विकासाची व्यापार उद्यमाची प्रगतीची पुल इथी पायाभूत सुविधांची नमस्कार महाराष्ट्र माझ्याच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. पश्चिम बंगाल मध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांचे भ्याड हल्ले झालेत. त्या निषेधार्थ माननीय जिल्हाधिकारी यांना भारतीय जनता पार्टी महानगरतर्फे दिले निवेदन. कडक उन्हात लॉकडाऊनची ड्युटी बजावणारे पोलीस यांना हर्षवर्धन रेलन व व्यापारी संघातर्फे लिंबू पाणी बाटीचे केले वाटप. पश्चिम बंगालमध्ये 2 दिवसांपूर्वीच 5 राज्यांचे निकाल जाहीर झालेत. या निकालानंतर पश्चिम बंगालमध्ये भाजपांच्या कार्यकर्त्यांवरती जे भ्याड हल्ले झालेत ते निंदनीय आहे. पश्चिम बंगालमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करा म्हणून आगरवड या ठिकाणी निषेध करून भारतीय जनता पार्टी महानगरतर्फे अन्य जिल्हाधिकारी यांना खासदार सुभाष भामरे, राजवर्धन कदम बांडे, महापौर चंद्रकांत सोनार, हिरामनप्पा गवळी, पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यासह निवेदन देण्यात आले. भाजपाच्या राष्ट्रीय नेतृत्वाने दिलेल्या आदेशानुसार महानगराध्यक्ष अनुप अग्रवाल यांच्या मार्गदर्शनाखाली आजचे आंदोलन केले. यावेळी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, महापौर चंद्रकांत सोनार, हिरामनप्पा गवळी, भिकनअप्पा वराडे, यशवंत येवलेकर, चंद्रकांत गुजराती, ओम प्रकाश खंडेलवाल, विजय पाचारपूरकर, अजय अग्रवाल, अनिल धामणे, संजय पाटील, विनोद थोरात, बबन थोरात, सागर कोडगीर, शशी मोगलेकर आदी सर्व उपस्थित होते. तसेच वार्ड क्रमांक 5 नगरसेविकासह प्रतिभा चौधरी संघटन सरचिटणीस यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांसह जैन कॉलनी या ठिकाणी काळ्या फिती लावून भाजपाचे कार्यकर्ते यांच्यावरती जे भ्याड आले पश्चिम बंगालमध्ये झालेत व अत्याचार केलेत ते अतिशय निंदनीय आहे. अशा क्रूर राक्षसी उक्तींच्या कार्यकर्त्यांना सजा झाली पाहिजे. राष्ट्रपती राजवट लागू करावी यासाठी निदर्शने करून निषेध केला. यावेळी सो प्रतिभा चौधरी, ओम खंडेलवाल, प्राध्यापक सागर चौधरी, योगेश पाटील, सुरेखा बागुल या सर्वांनी छत्रपती शिवाजी महाराज जैन चौक येथे काळ्या फिती लावून निषेध केला. या गुंडांना ते सहन झालं भारतीय जनता पक्षाचे ज्या पद्धतीची वाढ झालेली आहे आणि निवडणुकीनंतर ज्या पद्धतीने तिथं हैदोस घातलेला आहे 26 कार्यकर्त्यांना मृत्युमुखी पडावं लागलं. अनेक प्रॉपर्टीज घरं त्याचे नुकसान केले गेलं. गरीब महिलांवर बलात्कार केले गेले. ममता सरकारचा भारतीय जनता पार्टी कार्यकर्त्यांवर बंगाल मध्ये खुनी हल्ला करणाऱ्या टीएमसी सरकारचा टीएमसी कार्यकर्त्यांचा पश्चिम बंगालमध्ये ज्या निवडणुका संपन्न झाल्या निवडणुकीचे निकाल आले आणि भारतीय जनता पक्ष या निवडणुकीला लोकशाही पद्धतीने सामोरे गेला. अनेक मोठी मुसंडी मारली. 2016 3 जागा होत्या. 3 जागांवरनं जवळजवळ 76 जागांची भरारी घेतली. 38% मतदान झालं. परंतु तृणमूल काँग्रेसचे कार्यकर्ते मुळातच गुंड प्रवृत्तीचे असल्यामुळे या गुंड प्रवृत्तीच्या कार्यकर्त्यांना त्या नेत्या ममता बॅनर्जी ज्या मुख्यमंत्री होत्या गेल्या 10 वर्षापासून नेहमीच खतपाणी देण्यात आलं आणि त्याच्यामुळे ते एवढे मुजोर झालेले आहेत. निवडणुकीनंतर त्यांनी भारतीय जनता पक्षाच्या गरीब कार्यकर्त्यांवर हल्ले केले, त्यांच्या घरादाराचं नुकसान केलं, महिलांवर बलात्काराच्या घटना पुढे आलेल्या आहेत, 26 कार्यकर्ते मृत्युमुखी पडले. लोकशाही
मानणाऱ्या देशात एक कुठल्याही पद्धतीने सहन केले जाणार नाही। आणि म्हणून आम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते संपूर्ण महाराष्ट्रातच नव्हे तर भारतात सगळीकडे आम्ही निषेध व्यक्त करतो आहोत। आणि आमच्या भावना या शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन द्यायला आलेलो होतो आणि आम्ही आमच्या भावना पोहोचवल्या। आपल्या माध्यमातून एवढंच सांगतो, हा केवळ हल्ला भारतीय जनता पक्षांच्या कार्यकर्त्यांवरच नाही, हा लोकशाहीवर हल्ला आहे। आणि म्हणून लोकशाही मानणारे जेवढेही पक्ष असतील त्या सगळ्यांनी याचा निषेध केला गेला पाहिजे। आणि जर काही पक्ष सोयीस्कररित्या गप्प बसत असतील म्हणजे त्यांचाही या गोष्टीला पाठिंबा आहे असं आम्ही गृहीत धरू आणि म्हणून जनता दरबारी न्याय मागणार आहोत आणि याचा तीव्र शब्दात निषेध करतो। नुकत्याच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकी प्रसंगी त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने लोकशाही पद्धतीनेही निवडणूक केली। पूर्वी भारतीय जनता पार्टीचे 3 आमदार असताना आज बंगालमध्ये 78 आमदार भारतीय जनता पार्टीचे निवडून आलेले। सरकार ममता बॅनर्जींचं बसलेलं असताना सुद्धा, परंतु ही ममता, हिची ममता नाव न असता ही क्रूरपणे आज आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांवर, महिला तरुणींवर जो हल्ला, जो बलात्कार, जो खुनी प्रयत्न केला जातोय, कार्यालये जाळल्या जात आहेत, या घटनेचा आम्ही तीव्र निषेध करीत आहोत। परंतु काही हिंदुत्ववादी राजकीय पक्षाचे प्रमुख या ममताला वाघीण म्हणतायत। अरे वाघ तुम्ही होते, तुम्ही लांडगे झाले, आणि ती ममता वाघीण नाही, ही डाखीन आहे। डाखीन ज्याप्रमाणे चेटकीन आणि डाखीन, ही कुणालाही सोडत नाही, ही भविष्यात तुम्हालाही सोडणार नाही, एवढं लक्षात घ्या। आणि भारतीय जनता पार्टीनेही निवडणुका केलेल्या आहेत, आम्ही हारलो, आम्ही निवडूनही आलो, परंतु निवडून आल्यानंतर असा कुणी डाव आम्ही केलेला नाही। हा भारतीयांबरोबर केलेला डाव हा भविष्यामध्ये खूप मोठा या देशाची हानी होणारा डाव आहे। तरी याचा तात्काळ आम्ही या ठिकाणी सरकारला निषेध करत आहोत की आपण या घटनेवर तात्काळ लक्ष द्यावं आणि ममताचा धिक्कार करून ताबडतोब याच्यावर ॲक्शन घेतल्या जावी। ही या ठिकाणी पश्चिम बंगालमध्ये विधानसभेच्या ज्या निवडणुका झाल्या त्या निवडणुकांचा निकालानंतर जो पश्चिम बंगालमध्ये अत्याचार चालू आहे, भाजप कार्यकर्त्यांवर अत्याचार करण्यात येत आहे, तसेच महिलांवर बलात्कार करून त्यांचा खून करण्यात येत आहे, या गुंडशाहीचा, लोकशाहीचा खून करणाऱ्या ममता सरकारचा मी निषेध व्यक्त करते। आज आमच्या प्रभागामध्ये राज्य छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आंदोलन करण्यात आले। या आंदोलन महाराष्ट्र प्रदेशाचे जे अध्यक्ष आहेत चंद्रकांतदादा पाटील, तसेच माजी मंत्री सुभाषबाबा भामरे, तसेच माजी मंत्री जयकुमार भाऊरावल व आमचे धुळे शहराचे जिल्हा अध्यक्ष माननीय श्री अनुप भैया अग्रवाल यांचा व प्रदेशाचा अध्यक्षा उमाताई खापरे, महिला मोर्चाच्या अध्यक्ष उमाताई खापरे यांच्या आदेशाने हे आंदोलन करण्यात आले होते। भारतीय जनता पार्टीचे 377 आमदार तेथे निवडून आलेले आहेत, तरी परंतु ममता सरकारने जे गुंडशाही तेथे माजवलेली आहे, गुंडशाही व लोकशाहीची जी हत्या केलेली आहे, याचा आम्ही निषेध व्यक्त करीत आहोत। आज आम्ही ममता सरकारच्या निषेधाचे फलक हातात घेऊन, तसेच काळ्या फिती बांधून आम्ही आंदोलन केले। आजच्या बातमीपत्र संपले, पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात। तोपर्यंत